गेला हा हा फेमस झाले आम्ही हुसाल नको तुझा रे तुमका अगं तेच ना तू काय गो गे होय झालं ते होय अगो काल गो आम गो काल साजरा गेला कोणता हा रे अरे तात्या शेतकरी आमारे शीत असता मी दुसरे कुणी तात्याचं तू खबर आहे की तो हा पोला शीत आता अरे मागे दिसली बाई या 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 अरे मामी गोळा को ना कोरिया मरे तू तो गॅस घेण्याचा रावा आहे ना साडली गॅस साडली अरे गॅस जोर पास स्टँड ना अरे एक बेरी येतो क्लिक लसो लाकीत कोताला अरे ते सो अरे, लाईटी लाईटीची. गॅस यो बस लसा आमारे ना रे रा रा लाईटी आटा आटा एप्पल आणि अरे तू इसको किती बड़ी है रे ओला वार दोडो तो नो बाहेर अरे तुझ्या तू किती बड़ी है रे तापते तो अरे तू करपा दिसत नाही जोमनी मातोलो अरे आडले यो यो चाले बरे जाता ना तुझ्या कणे चीले आपण गॅस उभा रे माहिती आशेली तिंबर रेणावर इंगेले तिंग लोग से देने रे आशेचे मैं आपण ना मागतले अरे कितको ताई रे हा मैं पोला शिकताय तू कोण सांगिल रे पोला शिकताय मुळो आमको खबर आहे आमको कोण्या सांगलो ना ओय आमगे पान सांगले ए पहिली तापा ओय आम पोल हातानो हाता रे पोला शिक मेंटल झाला रे पोला शिक केना हाता आम पोला शिकाय मारताला कितको ताई रे तुम्ही आम्ही पोला शिकताय बेजार गला तू आणि किती रे किती होत आमलेट को दे रे जरूर सामलेटी बाबा पोला शिक बिन कदाय मरे स्पेशल आणि ते ना दोन गॅस नाही अरे पोला शिक ऍपल मरे होय त्याच्यावर मारा पडले पोला शिक तू चांगला रे त्याच्या गॅस दर म्हणून नाही यात की झालं चोल मरे तुला अरे माका बरं ते तेशकून जातं म्हणून मला सीट हायला आणि मार पड मरे कितको ताई रे अगं आम्ही पोला शिकवताय पोला शिकवताय pura coba mana Happy birthday to you